राज्यात कोरोना विषाणूचा प्रभाव वाढत आहे। शासन प्रशासन याविषयी गंभीर असून अनेक उपाययोजना रात्रंदिवस राबविण्यात येत आहे, परंतु बीड जिल्ह्यातील धारूर पोस्ट ऑफिसला याचे काहीही गांभीर्य नसल्याचे चित्र समोर आहे। पोस्ट ऑफिसमध्ये येणाऱ्या लोकांमध्ये सोशल डिस्टन्सिंग राहावे यासाठी कोणतेच पाऊल पोस्ट कार्यालयाकडून उचलण्यात आले नसल्याने लोकांची बेशिस्त गर्दी कार्यालयासमोर पाहावयास मिळत आहे। तसेच पोस्ट कार्यालयात येणाऱ्या लोकांसाठी रांगेत उभा राहण्यासाठी व्यवस्था, सावलीची व्यवस्था किंवा पाण्याची व्यवस्था नसल्याने नागरिक हैरान झाले आहेत। सात वाजल्यापासून किती दिवस झाले? 14 दिवस आहे का? डीसीसी बँक किल्ले धारूर ये बाजूला ते पोस्ट ऑफिस आहे। पोस्ट ऑफिस मध्ये एवढी लाईन लागलेली आहे, बघायचं लॉकडाऊनचं काहीही नाही। समजा असे बसलेत लोक जसं की ती लग्नामध्ये आलेले आहे, ह्याचं काहीतरी बघावं लागेल। आणि ह्याचं बघा काहीतरी, हे खूपच लोकांनी हे केलं, खूप गर्दी केलेली बघा। समजा वयस्कर माणसे पगारीसाठी थांबलेले लोक आहेत, काय बघा, हे खूपच हे झालेलं आहे। लॉकडाऊनचं काहीही संबंध नाही, बंद धज्जे उडून टाकलेले बघा, किती चुकून कसे कसे माणसं वाईट बघा, हे लोक आहेत उभा स्वतः इथं पाहणी करून घेतलेली आहे। पोस्ट ऑफिस किल्ले धारू बीड जिल्ह्यामध्ये येते, हे पोस्ट ऑफिस डीसीसी बँकेच्या बाजूला। मामा किती दिवसांनी लाईन लागून लागली? 4 दिवसांनी। काय भेटले का नाही पैसे? नाही ना मिळे, नाही भेटले का? किती टाइम लागतं ह्याला? 4-4 आधी लागत हांगाल हो बंद करते, बंद करते। कितना घंटा चला थे? एक आधा घंटा दो घंटे बंद हो जाता। अभी खोलेंगे? अभी अभी आए ना साहब, अभी नहीं। ठीक है ठीक है, ओके। 5 वाजल्यापासून खूप अपंग लोक आहेत, यायला बसायला की जागा नाही, पाणी प्यायला जागा नाही, काय नाही, इथं उन्हामध्ये उभा आहे समजी। बघा, ठीक आहे ठीक।